महिलांमध्ये पोषणविषयक जागरूकता निर्माण करणं व सामूहिक सहभागातून आरोग्यवर्धन करणं यासाठी मालवण काळसे नमसवाडी येथील अंगणवाडीत पोषण स्पर्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। पोषण अभियान अंतर्गत मालवण काळसे नमसवाडी येथे लोकसहभागातून डोहाळे जेवण कार्यक्रम तसंच पोषणविषयक विविध स्पर्धात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। महिलांमध्ये पोषणविषयी जागरूकता निर्माण करणं व सामूहिक सहभागातून आरोग्यवर्धन करणं, गर्भवती मातांच्या आरोग्यविषयक जाणीवा वाढवणं, समाजामध्ये पोषणाबद्दल सकारात्मक संदेश पोहोचवणं हा यामागचा प्रमुख उद्देश होता। या कार्यक्रमास ग्रामपंचायतीच्या सरपंच डॉक्टर शेवडे, भंडारवाडी शाळेच्या माजी शिक्षिका काळसेकर, सामाजिक कार्यकर्ते अण्णा गुराम तसंच प्रकल्प पर्यवेक्षिका भगत यांची उपस्थिती लाभली। त्याचबरोबर काळसे धामापूर येथील अंगणवाडी सेविका, प्राथमिक शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।